म्युकरमायकॉसिसची नको असलेली औषधी परत केले तरी मेडिकल दुकानदाराने पैसे देण्यास नकार. रुग्ण हक्क संघर्ष समितीने जाब विचारताच रुग्णाचे 12,960 रुपये केले परत. लातूर. कोरोनातून निगेटिव्ह झाल्यानंतर रुग्णांना म्युकरमायकोसिस अर्थात बुरशी रोगाची लागण होत असल्याचे प्रमाण वाढत आहे. या रोगाची लक्षणे जाणवताच बरेच रुग्ण काळजीपोटी कान नाक घसा तज्ज्ञाकडे जाऊन तपासणी करत आहेत. असाच एक लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील माळकोंजी येथील रुग्ण वीरभद्र विभूते यांना म्युकरमायकोसिसची लागण झाल्याची शंका असल्याने ते लातूर येथील कान नाक घसा तज्ज्ञ असलेले डॉक्टर गोरे यांच्या गोरे हॉस्पिटलमध्ये तपासणीकरिता गेले व डॉक्टरांनी तपासून रुग्णाला औषधी लिहून दिले व त्यांचा हॉस्पिटलला संलग्नित असलेल्या भूमकर मेडिकल स्टोअर्स या औषधी दुकानातून 10 गोळ्या घेण्यास सांगितले, ज्याची किंमत 12,960 रुपये होती. व म्युकरमायकोसिसची लॅब टेस्ट करून घ्या, जर रिपोर्ट पॉझिटिव्ह आला तर लिहून दिलेली औषधे घ्या व निगेटिव्ह आला तर औषधे परत करून पैसे परत घ्या, असे मेडिकल दुकानदाराने पण सांगितले. यानंतर रुग्णाने लातूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे म्युकरमायकोसिस टेस्टची टेस्ट केल्यानंतर रिपोर्ट निगेटिव्ह आल्यामुळे मेडिकल दुकानातून घेतलेले 10 गोळ्या परत केले. परंतु मेडिकल दुकानदाराने औषध गोळ्या परत घेऊन पण रुग्णांचे 12,960 रुपये परत करण्यास नकार दिला व पैशासाठी वेठीस धरले म्हणून रुग्ण नातेवाईकांनी रुग्ण हक्क संघर्ष समितीकडे न्याय मिळवून देण्याची विनंती केली. यानंतर समितीचा ॲडव्होकेट निलेश करमुडी, संजय सुरवसे, विश्वास कुलकर्णी, संतोष सोनवणे, ॲडव्होकेट महेंद्रसिंग चौहान यांनी भूमकर मेडिकल स्टोअर्स येथे जाऊन रितसर जाब विचारून नियमानुसार औषधी परत केलेचे पैसे परत करण्यासाठी भाग पाडले व रुग्णास न्याय दिला. यावेळी रुग्ण नातेवाईक दयानंद विभूते यांनी रुग्ण हक्क संघर्ष समितीने न्याय मिळवून दिल्याबद्दल समितीचे जाहीर आभार मानून रुग्णांनी या काळात हक्कासाठी आवाज उठवून असे प्रकार थांबवावे असे आवाहन केले आहे. लातूर जिल्हा प्रतिनिधी संतोष सोनवणे. ॲडव्होकेट निलेश करमुडी, रुग्ण हक्क संघर्ष समिती. रुग्ण हक्क संघर्ष समिती ही रुग्णांच्या संदर्भात हक्कासाठी न्याय लढा देत आहे. त्याच लढ्याच्या माध्यमातून आज विभूते यांचा आम्हाला कॉल आला व त्यांनी आम्हाला मार्गदर्शन मागितले. त्यानिमित्तानं आम्ही आज इथं आलो. घटनाक्रम असा आहे की पेशंट पॉझिटिव्ह होता, नंतर नील झाल्यानंतर त्याला म्युकरचे लक्षणं जाणवले म्हणून त्यांनी कान्ना घसातज्ञ लातूरचे गोरे हॉस्पिटल यांच्याकडे दाखवले व त्यांनी काही गोळ्या लिहून दिले व रिपोर्ट नील आल्यानंतर सदर गोळ्या ह्या मेडिकल स्टोअरला वापस करा असं सांगितले. त्यानंतर त्यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये टेस्ट केल्यानंतर रिपोर्ट नील म्हणून आला. नील आल्याच्यानंतर त्यांनी 12,960 रुपयाच्या 10 गोळ्या जे दिलेल्या होत्या ते मेडिकलला परत करण्यासाठी आले असता मेडिकलवाल्यांनी थोडासा पहिल्यासा नकार दिला. नकार दिल्याच्यानंतर रुग्ण हक्क संघर्ष समिती इथं आली आणि त्यांना हे पैसे आता इथे मिळवून दिलेले आहेत. म्हणजे डॉक्टर तर अक्षरशः लूट करतातच करतात, पण त्यातने मेडिकलचे दुकानंही रुग्णांना वेठीस धरत आहेत, घेतलेल्या गोळ्या वापस करत नाही आहेत. हे टोटली निषेधार्य आहे. ह्याच्याही चौकशा व्हायला पाहिजे, त्याच्याही तक्रारी करण्यासाठी रुग्णांनी स्वतःहून समोर आली पाहिजे. आज समिती होती म्हणून ह्यांचे पैसे वापस मिळाले, पण असे कित्येक रुग्ण आहेत की ज्यांच्या गोळ्या ह्या वापस दिल्या जात नाहीत. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी अशा संदर्भात तक्रारी कराव्यात, संपर्क करावा, प्रशासकीय लेवलला तक्रारी कराव्यात आणि अशा प्रकारची लूट थांबवावी ही माझी इच्छा आहे. धन्यवाद. दयानंद शंकरप्पा, राहणार माळकोंजी, तालुका औसा, जिल्हा लातूर. माझा भाऊ वीरभद्र शंकरप्पा विभूते हा काही दिवसाखाली कोरोना पॉझिटिव्ह झालेला होता. त्यासाठी मी प्रथम तिरुपती हॉस्पिटल लातूर या ठिकाणी दाखवले. तिरुपती हॉस्पिटल लातूर याने गोरे हॉस्पिटलकडे रेफर करायला सांगितले. आम्ही गोरे हॉस्पिटलमध्ये रेफर केले असता गोरे सरांनी काही 13,000 रुपयाच्या जवळपास 12,960 ब्लॅक फंगसच्या गोळ्या दिल्या आणि ती ब्लॅक फंगसचे रिपोर्ट दुसऱ्या डॉक्टरकडे तपासले असता नील आला, त्यामुळं आम्ही या मेडिकलला गोळ्या परत केल्या. परंतु ती घेतलेली रक्कम माघारी द्यायला तयार नव्हते. तेव्हा मला रुग्ण हक्क संघर्ष समितीची माहिती मिळाली. त्यांच्या अध्यक्षाकडे करमुडी साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी टीम यांनी या मेडिकलमध्ये येऊन मला त्यांच्याशी काही संवाद साधून सर्व रक्कम 12,960 रुपये मिळवून दिली. त्यामुळं मी या रुग्ण हक्क संघर्ष समितीच्या अध्यक्षांचे, कार्याध्यक्षांचे, सर्व सदस्यांचे मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. न्यूज महाराष्ट्र टुडे.